प्रॉन्स रवा फ्राय हा. प्रॉन्स रवा फ्राय. बांगडा टिकला. हां हां. त्यानंतर ह्या कोलंबी रस्सा. हा चिकन विंदाळू हा. व्हिनेगर आणि आळू असा मिक्स करून चिकन विंदाळू हा. आणि त्याच्यासोबत मी ही भाकरी. नॉर्मली चिकन खाता त्याच्यापेक्षा हे वेगळा म्हणजे ट्राय करू शकता तुम्ही. सारखं आला आता आपण कसं मालवणी खातो तसा सेम त्याची ग्रेव्ही वगैरे ना आपण घरी बनवतो ना तशी आहे. ग्रेव्हीमुळे टेस्ट येतं. हे बघ पाठीमागे बरोबर. डेझर्ट आलेला आहे. शिरवळे नारळाचा रस्सा. नारळाचा रस्सा आणि शिरवळे काय ढोसा एकदम घाबरतील मला कोणतरी. कोण नेसणार. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आम्ही आता दादरका जातो मकर संक्रांतीचा शॉपिंग आहे त्याच्यासाठी. पण मेन म्हणजे शॉपिंगच्या अगोदर आम्ही जाणार आहोत बिग फिश. बिग फिश या नाव लय ऐकलं होतं आणि लय दिवसांची इच्छा होती की इथे जायचं. सेना भवनच्या त्या गल्लीत समोरच आता बिग फिश मोठा रेस्टॉरंट आहे. आणि आज आमका बहाणो मिळालो. मी ठरवलंच होतं जेव्हा शॉपिंग का दादरका जाव किंवा कशाही कारणाक आम्ही दादरका जाव तेव्हा बिग फिशमध्ये जायचा. तर आज दीपालीचा काम येला शॉपिंगचा. तर आता शॉपिंग पण आणि बिग फिश पण. आणि थंय मेन म्हणजे गोवन पद्धतीचे सर्व फूड वगैरे मिळतात आणि आपल्या सर्व पद्धतीचा. त्यामुळे थंय मजा येणार आहे. तर आता वेळ नाही काढत, आम्ही जाता होता दादरका. चला लेट्स गो. तर आम्ही डोंबिवली स्टेशन का गेलो आणि ऐसून आता ट्रेन पकडून आम्ही जातो दादरका. उठा लवकर दादरीला नाही उठत हा. उचलून घेऊया काय सांग भाई. उचलून घेत होते. आम्ही आता दादरका येऊन पोचलो काय ती आता जाणार परत कल्याण का. तर ह्या आहे सेना भवन आणि त्याच्याच गल्लीसून आहे आम्ही बिग फिश का जातो. तर समोर आहे सेना भवन आणि ह्याच लेनने आम्ही चालत इलो. 2 मिनिटावरच ह्या बिग फिश हा. तर आता ह्या बिग फिश आणि कंपनीत ह्या स्वीट फॅमिली अँड कंपनी जाता. चला. नमस्कार. नमस्कार. खय बसतास. हां हां. इंटेरियर वगैरे जबरदस्त मस्तच वाटतं. आणि आम्ही आता इलो 12 वाजता त्यामुळे कोण नाही. पूर्ण खाली आहे कंपनी. फक्त स्वीट फॅमिली आणि कंपनी हा इलेली असा. बघू शकतास तुम्ही. इंटेरियर वगैरे जबरदस्त आणि एकदम प्रसन्न वाटतं. भारी वाटतं एकदम. आणि लय मोठा आईस पैसा अगदी. हे आहे बसत नाही आहे मस्त वाटतं. हे काय बाहेर पण तुम्ही बघ. झाला का तुमचा मेनू डिसाईड करून काय. अरे शपथ मेनू कार्ड यांचा बघा कसा जबरदस्तच आहे. मेनू कार्ड भारीच आहे एकदम. बिग फिश अँड कंपनी. आणि काय करतास तुम्ही आज. क्रॅब मीट सूप घेतोय. क्रॅब मीट सूप. ओके. प्रॉन्स कोळीवाडा ह्यांचा. हां हां. ह्यांका प्रॉन्स कोळीवाडा. आणि एक नवीन काय गोवन आकुरी आणि पोई. आकुरी आणि पोई हे काय असतं. आकुरी आणि पोई. आकुरी आणि पोई मध्ये काय असणार. ऍक्च्युली आकुरी सर पारसी स्टाईल स्क्रॅम्बल्ड आहे पण आम्ही जरा वेगळी इंट्रोड्यूस केली आहे. पारसी आणि गोवन स्टाईलला मिक्स करून आम्ही वेगळी ती डिश प्रिपेअर केली. हां हां हां. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल सर. हो हो नक्की ट्राय करतो. चालेल चालेल. फायनली आमचं हे स्टार्टर इलेलो असा प्रॉन्स कोळीवाडा हे बघा. आणि या क्रॅब मीट सूप क्रॅबचे तुकडे टाकलेले आतमध्ये हे बघा अगदी काढून. जे का खाऊक नाही आहेत त्याच्यासाठी बरा. आणि ह्या आहे प्रॉन्स कोळीवाडा. तर असा एक स्टार्टर आणि एक सूप आम्ही मागवलं. तर प्रॉन्स कोळीवाडा भावग्या आणि जिया आमचे खातात. एक प्राईज नाही सांगलास किती. 690. आणि दीपाली आमचा क्रॅब मीट सूप पिता किती 490. ओके. आणि मस्तच तुकडे आहेत अगदी क्रॅबचे काढलेले. भारी वाटतं. मी पण आता माका पण राहूक नाही होता. मी पण आता टेस्ट करते. कसे आहेत प्रॉन्स कोळीवाडा. टेस्ट एकदम जबरदस्त आहे. थोडं स्पायसी आहे पण तरी पण भारी लागतं. सूप मी ना सूप पिवा टेस्ट करा. सूप पण भारी आहे. लय क्रिस्पी आहे. हे काय माका ठेवला 2. हे बघा
क्रॅबचे तुकडे आहेत हे बघा, आणि त्याच्यात व्हेजिटेबल वगैरे चॉप करून टाकलेले आहे. हे आता खात आहे त्याची चव पांढरा आहे अगदी सगळं. आणि हे क्रॅबचे तुकडे आहेत. वेगळीच चव आहे. म्हणजे असं स्पायसी किंवा आपण ते चायनीजचे सूप वगैरे पितो तसा बिलकुल नाही, एकदम प्लेन सूप आहे. आमचा सगळा मेन कोर्स दिलेलो असा आमचो. आणि प्रत्येकानं आपापली घेतलेली आहे थाळी. आणि आज आम्ही प्रत्येक वेळी थाळीও घेतो, म्हणजे चिकन थाळी, प्रॉन्स थाळी. तर प्रॉन्स थाळी तर घेतलं होतं, पण त्यावेळी ना ह्याचे वेगवेगळे डिश आम्ही ट्राय करतो. आणि 4 आम्ही घेतलो. आणि ह्या माझा ह्या चिकन विंदाळू हा व्हिनेगर आणि आळू असा मिक्स करून चिकन विंदाळू हा. आणि त्याच्यासोबत मी ही भाकरी घेतली आहे ज्वारीची. तर ह्याची प्राईस हा 590 आणि ह्याची हा 50 रुपये. तर हे चिकन विंदाळू आणि भाकरी, तर असा कॉम्बिनेशन मी घेतलं आहे. बघू आता कसा लागतं आता. आणि ह्याचा जे भावीचा काय आपण चिकन सुक्का, हे चिकन सुक्का आहे बघा. मस्त चिकनचे पीस मोठे आहेत आणि भारीचा ग्रेव्ही वगैरे ना जब्बर असंच आहे. आणि हे 100 रुपयाचे 4, असा 590 आणि 100 असा यांचं कॉम्बिनेशन आहे. हा माझा कॉम्बिनेशन आहे. आणि आता आहे जियाची पाळी आहे. आणि जियात काय काय आता आपण दीपाली तू सांग. प्रॉन्स थाळी जिया प्राइस काय त्याची 680. आणि काय काय हा दीपाली सांगू शकतस का. प्रॉन्स रवा फ्राय, प्रॉन्स रवा फ्राय, बांगडा टिकला, त्याच्यानंतर ह्या कोलंबी रस्सा, सोलकढी, जवळा, चटणी, कांदा लिंबू, तांदळाची भाकरी आणि भात. आणि तुझा काय माझा वेगळा हे गोवण पद्धतीचा आहे. या अक्षरशः जब्बर असंच आहे. या आकुरी आणि पोळी म्हणजे पाव. गोव्याचा आता पद्धत. आणि ह्या चिकन खाणार नाही म्हणून एका कवटाचं आम्ही मागवलं. आकुरी आणि पोळी, म्हणजे ही आकुरी आणि ही पोळी. एक वेगळा नवीन भिडाचा तवा. तर ह्या भिड्याच्या तव्या का आता दीपाली आमचा भिडणारा. कसा बटाटे दिसतो टेस्टी आहे. जब्बर असं व्हिनेगर आणि आलू म्हणजे बटाटो, त्याचा चिकन विंदाळू म्हणजे व्हिनेगर आणि आलू, त्याचा ते कॉम्बिनेशन. आणि त्याचं टेस्ट आहे ना, म्हणजे तुम्ही नॉर्मली चिकन खाता त्याच्यापेक्षा हे वेगळा म्हणजे ट्राय करू शकता तुम्ही. आणि चिकन मस्त शिजलेला. हा बघा, आई शपथ लय मजा येतं. आणि मला टेस्ट लय आवडली. चिकन विंदाळू नाव पण आवडलं मला, चिकन विंदाळू. भावी काय खाता. भावी भात आणि सोलकढी. एक अवॉर्डेड केलं असते चिकन सुक्का बघते. हे चिकन सुक्का असा रोजचा, पण बघ तेल बिल नाही काय नाही. ह्या पण असं तेलकट नाही. हे पण आता करतंय. आणि पीस मोठे आहेत चिकन जे नाही भरपूर असतात. हे काय भरपूर आहेत बघ ना, पीस बघ केवढे मोठे. हे बघ बाहेर 2-2 करतात. आणि ना हे आपल्या मालवणी सारखं लागतं. आपण कसं मालवणी खातो तसा सेम त्याची ग्रेव्ही वगैरे ना आपण घरी बनवतो ना तशी आहे. प्रॉन्स थाळी जिया कशी होती थाळी. भाकरी पण सॉफ्ट होती ना जिया. बांगडा टिकला ठेवलंस पप्पांका काय भावी. पप्पांका कशी होती थाळी सांग. टेस्टी होती. तुका काय प्रॉन्स टेस्टीच लागतं. मी जर ट्राय करू का. एक पीस अर्धा. होय.
पिझ्झा पोळी सारखी आहे याच्यात. पोळी ही बघा. पोळी आकुरी आणि पोळी. टेस्टी आहे. जबरदस्त. म्हणजे आपण नॉर्मली आमलेट खातो ना त्याच्यापेक्षा लय भारीच लागतात. बापरे जबरदस्तच आहे. आणि खाली का ग्रेव्ही आहे ना कांदा टोमॅटोची खाली. हे ग्रेव्ही ही काय ग्रेव्ही आहे त्याच्यात कांदा टोमॅटोची आणि त्याच्यावर त्या ग्रेव्हीमुळे टेस्ट येतं. हे बघ हो पाठीमागे आहे. बरोबर. 1:30 वाजलो हा त्यामुळे थोडा आता थोडा नाही बऱ्यापैकी भरला आता. हे बघ आणि दीपाली आहे. दीपाली काय था आकुरी आकुरी नाव वेगळा. आकुरी खाता आणि हे पोय म्हणजे पाव. हा पोय बाजूक केल्या ना आणि हय ज्वारीची भाकरी आणि आकुरी मस्तपैकी खाता दीपाली. हे आकुरी एक भारी लागला आणि मी तर ह्याचे सर्व पीस खाल्ले. 2 गोष्टी आमका लय आवडले आकुरी आणि पोय आणि भाकरी पण मस्त ज्वारीचे. आणि हे काय था विंदाळू चिकन विंदाळू माझा फेवरेट झालेला आहे भारीच आता. आणि जिया काय आमचा जियाचा प्रॉन्स कढी नाही हे सोलकढी आणि भात जिया आमचा आणि प्रॉन्स बाकी काय नको ते का. तर आमचा सर्व आता खाऊन झाला मस्त फिनिश केलं सर्व. आणि आता भावी आणि जिया स्वीटची वाट बघतास. स्वीटमध्ये काय हा काय नाही त्यांचे हे झालं मनात विचार झाला आज काय मागवणार. तर आता ह्या फायनली आता ह्या उचलूक सांगतो आम्ही. आणि स्वीटमध्ये काय आता दीपाली बघ आणि काहीतरी एक हलकासा मागव. पोट तर जाम झालेला ह्यांचा पोट जाम झाला तरी ह्यांका स्वीट या हवाच. हे काय सांगतास शिरवाळे हत हय नारळाचा रस. शिरवाळ्याने नारळाचा रस किती 350 रुपये. तर शिरवाळे आमचे इले आहेत. डेझर्ट आलेला आहे शिरवाळे नारळाचा रस्सा. नारळाचा रस्सा आणि शिरवाळे. ओके थँक्यू. हा सॉफ्ट आणि टेस्टी एवढे आहेत ना बापरे. तुम्ही खाल्लाच वाटत. हो मी खाल्लंय. आणि सर्वात मेन आहे ना तर हे ह्यो जो रस आहे ना नारळाचा रस तो जबरदस्तच एकदम भारीच लागतात. आणि त्याच्यासोबत हे शिरवाळे म्हणजे हा चांगले फुगाने त्याच्यात फुगू दे मग टेस्टी लागणार. आणि हे नुसतं पण तुझा समजो घेऊ माझं सांग. हे जो रस आहे ना नारळाचा बापरे जबरदस्त. पहिल्यांदाच खात शिरवाळे. हा मी पण पहिल्यांदा खाल्ले. तर गावात खायचे आम्ही. तर नक्की स्वीटमध्ये शिरवाळे घ्यावा कारण जबरदस्तच लागतात. म्हणजे खरंच काय सांगू जबरदस्त. म्हणजे बाकी अनहेल्दी तुम्ही खाण्यापेक्षा शिरवाळे खावा आणि ते सर्वांना आवडत. म्हणजे पोरांपासून आणि वेगळा आणि आपला ऑथेंटिक हे आहे कोकणी फूड. म्हणजे पारंपरिक काहीतरी पदार्थ आपलं खाल्यासारखं वाटतात आणि टेस्टी पण भारी आहे. मग आता ते एकट्या गवी ते 3 एवढे भारी आहेत. तर ते थोडे सॉफ्ट पण आणि थोडी प्राईस पण जास्त. पण ती प्राईस असली तरी अरे मेन दादर का म्हणजे सेना भवनच्या हयत एवढा मोठा रेस्टॉरंट आहे त्या मनाने त्याची प्राईस भरवता बाबा चेडू. आता आमचं जेवण तर झाला आणि आता आम्ही जाणार दादर ईस्ट का आणि थंय दीपाली का मकर संक्रांतीसाठी साडी बघूची. जय हिंद जय महाराष्ट्र. ते 2:30 वाजले. चला तर आता आम्ही दादर हिंदमाता मार्केट का येऊन पोचलो. तर आता हाय दीपाली का साडी बघूया काळ्या कलरचे. हे काय झगामगा दाखवता कोकणी वर्क पाहिजे आमका. काठपदर मध्ये घेतं अशा स्टायलिस्ट आहे ना. 1880 1800-2000 ही किती का 2000 लय काळी ढूस आहे एकदम. घाबरतील मला कोणतरी. कोण नेसणार आहे? नेसणार कोण आहे? ती बारकी नेसणार. ती नेसणार. आणि ब्लाऊज पण पूर्ण हेवी ब्लाऊज आहे. हेवी आहे ब्लाऊज. फ्रंट बॅक 3-4 साडीवर दाखवल्या नाही पण काय माका तर आवडूक नाही.
आज नवीन दाखवा, एक गेल्या वर्षीचं नको. नवीन आहे. ब्लॅक मध्ये कसं जास्त व्हरायटी येत नाही. ब्लॅक मध्ये दीपाली त्या दुकानात गेलो होतो, या दिसत नाही आमची उंची वाढवतो. त्या दुकानात ना लय साडी होते, भरपूर साडी होते. म्हणजे पण शूटिंग करूक दिले नाही आमका. ती एक साडी घेतलं ही बघा. तर दीपालीक एक साडी घेतलं, ती मला वाटतं हळदी कुंकवा दिवशी तुमका कळा. तर आता आम्ही वेळ काढत नाही, वाजले पण आता 4 वाजले. आम्ही आपले घरात जाऊ वाटेक लागतो. चला लेट्स गो. म्हणजे काल आम्ही बिग फिश आणि कंपनीत जाऊन येलो. खरंच म्हणजे लय भारी आहे. आणि तिकडचा जो ॲम्बियन्स म्हणा किंवा इंटेरियर जबरदस्तच होता. आणि त्या एकदमच जवळ आहे दादर स्टेशन पासून. मला वाटतं 5-10 मिनिटाच्या अंतरावर आहे. म्हणजे सेना भवन हा त्याच्या गल्लीसूनच असा पुढे जाऊचा आणि त्या 2 मिनिटावर हा. आणि बाकी टेस्ट वाईज तर लय भारीच होता. म्हणजे तुमका गोवन मिळतील, कोकणी पद्धतीचा, मालवणी पद्धतीचं सर्व जेवण तुमका, चिकन मटन, परत खेकड्यांपासून मासे म्हणजे सी फूडचे सर्व आयटम थंय मिळतील. आणि थोडे कॉस्टली आहेत कारण तो एरिया पण तेवढं भारी आहे. आणि त्या हॉटेल पण लय रिच आहे. आणि तुमका जर बघूच असला ना तर त्यांच्या बाथरूम वॉशरूम मध्ये तुम्ही जावा. त्यांचा वॉशरूम एवढा जबरदस्त होता, त्या बघूनच असा समजता. आणि तिकडचा की लय त्या स्वच्छता आणि हायजीन वगैरे जबरदस्तच होता. तर बाकी तुमका तर सर्व प्राइस आम्ही सांगितलं. शिरवाळ्याचे मला वाटतं 350 रुपये काहीतरी होते. महाग वाटले आणि वाटू शकतात आणि माका पण वाटले. पण आम्ही एका रेस्टॉरंट का गेलो, त्याचा तुम्ही व्हिडिओ बघा. त्याचं एक पेस्ट्री 800 रुपये आहे. तर ते आपण त्या हॉटेलात पेस्ट्रीसाठी 850 रुपये देऊ शकतो. तर आपल्या पदार्थासाठी आणि आपल्या माणसाका 350 म्हणजे ठीक आहे असं मला वाटलं. आणि तो पदार्थ आम्ही आमचो पदार्थ म्हणून आम्ही तो विकत घेतला आणि खाल्लं. टेस्ट वाईज तर जबरदस्तच होतो. आणि बाकी खरंच भारी आहे. म्हणजे एकदा तरी तुम्ही जाऊन भेट देऊ शकता आणि थंय तुम्ही नाराज होणार नाही ह्याची मला खात्री आहे. एवढं भारी आहे. म्हणजे आतापर्यंत आम्ही जेवढा रेस्टॉरंट का गेलो त्याच्या टॉप 3 मध्ये ता येत असं मला वाटतं. तर हा आता व्हिडिओचं एंड करतंय आणि ऍड्रेस वगैरे कॅप्शन मध्ये देतंय, परत डिस्क्रिप्शन मध्ये पण देतंय. आणि हा व्हिडिओचं एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपलाच असा, जावा बिग फिश आणि कंपनी पण आपलीच असा. बाय.